Welcome everybody. In the previous video, we are going to start our new lesson, The Fall of Troy, Part 2. In that video, we had seen that cunning Odysseus who thought of a plan to obtain the victory. And according to their plan, a great horse of wood was made by a skillful engineer, and the greatest heroes entered it. Greeks burned their tents and sailed away in their ships, but they did not go very far. Only one man was left behind to persuade the Trojans to drag the horse into their city. And the Trojan had also believed the story of this man and had broke down part of their strong wall in order to drag the horse in. मित्रांनो, त्यांनी जे काही प्लॅन केलेलं आहे त्या प्लॅनवरती ट्रॉजन्स लोकांचा विश्वास पडतो. ते तो घोडा खेचत आपल्या राज्यात घेऊन जाता भिंत तोडता आहे. आणि त्यानंतर काय होतं हे आपण या उरलेल्या लेसनमध्ये बघणार आहोत. Now first I will read the passage, listen carefully, then explain it in Marathi. All that day the Trojans feasted and drank and celebrated. After all their celebrations, they went to sleep and slept soundly. But that day of rejoicing was soon followed by a night of terror and death. The Greek ships had not sailed far. As soon as they were hidden by an island, they had lowered their sails and dropped anchor and waited for the night. In the darkness, the fleet sailed back, and the leading ship, which was Agamemnon's, bore a red light high on its mast. The Greek who was watching for the return of the fleet crept to the wooden horse and gave the signal. The side of the horse opened. The Greeks climbed out and opened the gates. The whole Greek army entered the sleeping city. Immediately the Greeks. नेक्स्ट पॅसेज आपण ही जी लाईन आहे ही नेक्स्ट पॅसेजमध्ये आहे. आता आपण मराठी भाषांतर बघणार आहोत. ऑल दॅट डे द ट्रॉजन फिस्टेड अँड ड्रँक. बघा, मागच्याच पाठात आपण बघितलं की ते खूप आनंदी झालेले आहे. 10 वर्षानंतरचं युद्ध थांबलेले आहे आणि शत्रू माघार घेऊन गेलेला आहे. म्हणून संपूर्ण दिवस फिस्टेड, FEASTED, फिस्टेड म्हणजे मेजवानी करणे, ड्रँक, आणि त्यांनी मद्यप्राशन केलेलं आहे. संपूर्ण दिवस त्यांचं सेलिब्रेशन सुरू होतं. आफ्टर ऑल देअर सेलिब्रेशन, संपूर्ण सेलिब्रेशन संपलं आहे. दे वेंट टू स्लीप अँड स्लेप्ट साऊंडली. रात्र झाली आणि ते झोपी गेली आहे. स्लेप्ट साऊंडली म्हणजे अत्यंत गाढ झोपी जाणे, घोरत पडणे. थकलेले होते, आनंदित होते, टेन्शन फ्री होते, तणावरहित होते, म्हणून अत्यंत गाढ झोपलेले आहे. बट दॅट डे ऑफ रिजॉयसिंग वॉज सून फॉलोड बाय अ नाईट ऑफ टेरर अँड डेथ. पण त्यांची जी रिजॉयसिंग होती, आनंद होतं, त्याचं रूपांतर चेंज झालं. ती रात्र त्यांच्यासाठी भयानक आणि मृत्यूची रात्र ठरली. द ग्रीक शिप्स हॅड नॉट सेल्ड फार. कारण ते जे ग्रीक शिप्स गेल्या होत्या त्या दूरपर्यंत गेलेल्या नव्हत्या. ॲज सून ॲज दे वर हिडन बाय अन आयलँड दे हॅड लोवर्ड देअर सेल्स अँड ड्रॉप्ड अँकर अँड वेटेड फॉर द नाईट. अँकर म्हणजे दिशादर्शक जो असतो, बोटीचं शेवटचं टोक, ते त्यांनी फिरवलंय, दिशा बदलवली, एका आयलँडच्या मागे लपून बसलेले, हिडन म्हणजे लपून बसले, आणि रात्र होण्याची वाट बघता आणि पुन्हा परत रिटर्न आलेले. इन द डार्कनेस द फ्लीट सेल्ड बॅक. अंधारात त्यांनी आपल्या नावा परत सेलिंग करून आणलेल्या आहे. द लीडिंग शिप वॉज ॲगमॅनन्स बोअर अ रेड लाईट हाय ऑन इट्स मास्ट. त्यांनी जो मनुष्य ठेवलेला होता त्याने रेड लाईट लावून त्यांना सिग्नल दिलं की संपूर्ण शहर झोपलेलं आहे, तुम्ही परत या. द ग्रीक हू वॉज वॉचिंग फॉर द रिटर्न ऑफ द फ्लीट क्रेप टू द वुडन हॉर्स.
ते फक्त सिम्बॉलची वाट पाहत होते आणि संपूर्ण जे आहे क्रेप्ट सरपटत त्या वुडन हॉर्समधून बाहेर आलेले. गेव द सिग्नल, त्यांनी सिग्नल दिला. द साईड ऑफ द हॉर्स ओपन, सिग्नल मिळताच त्या घोड्याचा जी साईड होत्या त्या ओपन व्हायला लागल्या. द ग्रीक्स क्लाइम्ड आउट अँड ओपन द गेट, काही जण भिंतीवरून चढले ग्रीकचे सैनिक आणि त्यांनी ट्रॉय शहराचं गेट पण ओपन करून दिलं, जेणेकरून मोठ्या संख्येने त्यांचे सैनिक आत येऊ शकतील. द होल ग्रीक आर्मी एंटर्ड द स्लीपिंग सिटी, संपूर्ण शहर झोपलेलं आहे आणि सगळीकडे ग्रीक आर्मी, ग्रीक सैनिक पसरलेले आहे. इमिडिएटली द ग्रीक्स, लगेचच ग्रीक्स लोकांनी काय केलं बघा, सेट फायर टू हाऊसेस, घरं जाळायला लागले. टावर्स अँड पॅलेसेस, पॅलेस जाळले, टावर जाळले, हाऊस जाळले. अँड बिगॅन टू बर्न अँड किल, जे समोर येत होते त्यांना ठार करायला लागले, जाळायला लागले. Troy was filled with sight of leaping flames and the sound of shouting and the noise of weapons and the cries of weeping women. The sleeping Trojans sprang out of their beds, but they were taken by surprise. Their enemies were right inside their walls, and many of the Trojans were killed before they could put on their armor and seize their weapons. Now see the Marathi translation. Troy was filled with the sight of leaping flames and sound of the shouting. गार झोपलेले, पण लिपिंग फ्लेम्स म्हणजे उसळणाऱ्या ज्वाळा, आजूबाजू सर्वत्र ज्वाळा उसळत आहेत, ओरडण्याचा आवाज येतोय, वेपन्स शस्त्रांचा आवाज येतोय. वुमेन्स विपिंग क्राईज, स्त्रिया महिला रडतायत, किंचाळतायत. ह्या सगळ्या आवाजांनी गोंधळांनी पूर्ण ट्रॉय फील्ड विथ भरून गेलं होतं. ती रात्र भयानक ठरली. द स्लीपिंग ट्रॉजन स्प्रँग आउट ऑफ देअर बेड्स, स्प्रँग आउट म्हणजे घाईघाईने, झोपलेलं शहर घाईघाईने अंथरुणात उठत होतं. बट दे वेअर टेकन बाय सरप्राईज, पण अत्यंत आश्चर्य त्यांच्यासमोर होतं. देअर एनिमीज वेअर राईट इनसाइड देअर वॉल्स, संपूर्ण भिंतीच्या आतमध्ये त्यांचे शत्रू आलेले होते. बघा, तो एक जो सज्जन प्रिस्ट होता तो त्यांना सावध करत होता की भिंत तोडू नका, नाहीतर तुम्ही संकट कोसळून घ्याल. पण त्यांनी शत्रूच्याच माणसावरती विश्वास ठेवला आणि एवढी मजबूत भिंत तोडलेली आहे, त्यामुळे शत्रू आतमध्ये आलेले. मेनी ऑफ द ट्रॉजन्स वेअर किल्ड बिफोर दे कुड पुट ऑन देअर आर्मर, अनेक सैनिक तर आपले शस्त्र काढत नाही तोपर्यंत मरून पडलेले. सीज देअर वेपन्स, कारण ते झोपीत होते, बेसावध होते, त्यामुळे त्यांना आपले शस्त्र काढून सज्ज होण्याची वेळ येत नाही तोवरच ते ठार झालेले आहे. या संदर्भात एक छोटीशी ॲनिमेटेड व्हिडिओ आपण बघणार आहोत. बघा, ही जी दिसते ही ट्रोजन वॉल्स आहे, त्याच्या आतमध्ये तो घोडा आलेला आहे. सूचना मिळताच त्या घोड्यात लपलेले जे ग्रेट वॉरियर्स होते ते बाहेर पडलेले आहेत आणि संपूर्ण ट्रॉजन शहरामध्ये त्यांनी प्रवेश केलेला आहे. जे जे ट्रॉजन्स त्यांना दिसत आहेत त्यांना ते ठार करत आहे. आणि तो एक जो बाहेर माणूस आहे तो सिम्बॉल देतो बाकीच्या शिप्सला की त्यांनी पण आतमध्ये प्रवेश करा. आणि त्यामुळे बाकीचे जे सैनिक ग्रीक बाहेर होते ती संपूर्ण सैनिक, संपूर्ण आर्मी ट्रॉय शहरामध्ये प्रवेश करते. संपूर्ण शांतता आहे, लोक झोपी गेलेले आहे. अशा वेळेस संपूर्ण ट्रॉय शहरामध्ये ग्रीक आर्मर पसरलेले आहेत. त्यांनी येताच संपूर्ण गावाला, शहराला आग लावण्याची सुरुवात केली. संपूर्ण गाव जळत आहे. आगी, लिपिंग ऑफ फ्लेम, ज्वाळा पसरत आहे, उसळत आहे. लोक जागे होत आहे, पळतायत, ओरडतायत जीव वाचवण्यासाठी. पण त्यांना जे जे आहेत त्यांना ते आर्मर जे आहे ग्रीक लोक सैनिक ते ठार करत आहेत. अशा पद्धतीने संपूर्ण शहरासाठी ती रात्र म्हणजे अत्यंत भयानक अशी रात्र ठरलेली आहे. त्यांनी स्वतः त्यांची भिंत तोडून स्वतःवरती संकट कोसळून घेतलं आणि ग्रेट असं जे ट्रॉय होतं ते डेझर्ट, वाळवंट बनून शिल्लक राहिलेलं आहे. नाउ वी सी द लास्ट पॅराग्राफ ऑफ धिस लेसन. फर्स्ट आय विल रीड होल पॅसेज, आफ्टर दॅट एक्सप्लेन इट इन मराठी. A bright light lit up the night sky as palaces and the houses, temples and towers and went up in flames. The Trojans fought as well as they could, but it was all in vain. Old King Priam was killed with all his brave sons. Hector's wife and his old mother and sisters were carried off as slaves by the conquerors.
Their fate was in contrast to Helen's when King Menelaus rushed through the city, looking for her and found her in her palace. She hung her head in shame and sorrow as she faced her former husband. Her voice was choked with emotion and she could not speak, but Menelaus forgave her and she went back with him. For it was only Aphrodite who had turned their heart away from her home and her husband and her child. When morning came, nothing was left of the proud rich city that had resisted attack for 10 years. या संपूर्ण पॅसेजमध्ये एक न्यू वर्ड आलेला आहे बघा तुम्हाला, APHRODITE. ॲफ्रोडिट म्हणजे अ ग्रीक गॉडेसेस. ग्रीक लोक जी देवता मानतात तिला ॲफ्रोडाईट असं म्हटलं जातं. नाव वी सी द मराठी ट्रान्सलेशन. अ ब्राईट lit up the night sky as palaces and houses, temples and towers went up in flames. जेव्हा सकाळ झालेली तर संपूर्ण रात्रीचं आकाश हे जाळांनी ब्राईटअप होऊन गेलेलं आहे. द ट्रॉजन्स फॉट ॲज वेल ॲज दे कुड बट इट वॉज ऑल इन वेन. ते सगळे नशेमध्ये होते, त्यांच्याकडून शक्य होतं तितकं त्यांनी लढण्याचा प्रयत्न केलेला आहे, पण अचानक झालेल्या हल्ल्यामुळे ते हरलेले आहे. ओल्ड किंग प्रेम वॉज killed with all his brave sons. राजा त्याच्या सगळ्या सुपुत्रांसह मरण पावलेला आहे. Hector's wife and his old mother and sister were carried off as slaves by the conquerors. Slaves म्हणजे गुलाम आणि कॉन्क्युरर म्हणजे विजयी होणे. हेक्टरची जी पत्नी होती, आई होती, बहिणी होत्या, त्यांना जे विजयी झाले म्हणजेच ग्रीकचे राजा त्याने त्यांना गुलाम केलेला आहे. Their fate was in contrast to Helen when King Menelaus rushed through the city looking for her. हेलन जी आहे, हेलन म्हणजेच कोच मेनलसची वाईफ, जिला पॅरिसने पळवून आणलेली होती, म्हणजेच ट्रॉयच्या प्रिन्सने पळवून आणलेली होती, तिला तो सगळीकडे शोधतोय. अँड फाउंड हर इन हर पॅलेस. तिला ती पॅलेसमध्ये दिसली. शी हंग हर हेड इन अ शेम अँड सॉरो. दुःखाने लाजेने तिची मान खाली गेली आहे. शी फेस्ड हर फॉर्मर हजबंड. फॉर्मर हजबंड म्हणजे आधीचा हजबंड. त्याला बघून तिला वाईट वाटलंय. हर व्हॉइस वॉज चॉक्ड म्हणजे दबले जाणे. आवाज तिचा दबलाय. कशामुळे? विथ इमोशन. म्हणजे इतकी भावुक झाली आहे की तिचा आवाज निघत नाही. शी कुड नॉट स्पीक बट मेनलस फॉरगॅव हर अँड शी वेंट बॅक विथ हिम. पण तो सगळं विसरतो आणि आपल्या बायकोला घेऊन रिटर्न आपल्या राज्यात जातोय. फॉर इट वॉज ओनली ॲफ्रोडाईट हू हॅड टर्न हर हार्ट अवे फ्रॉम हर होम अँड हर हजबंड अँड हर चाइल्ड. ॲफ्रोडाईट म्हणजे मी आत्ताच सांगितलं ग्रीक लोकांची देवता. त्या देवतेची ती नतमस्तक होते आणि पुन्हा आपल्या मुलांसोबत, आपल्या पतीसोबत आपल्या आपल्या घरी म्हणजेच ग्रीकला परत येते. व्हेन मॉर्निंग केम. आणि जेव्हा सकाळ होते, नथिंग वॉज लेफ्ट ऑन द प्राऊड रिच सिटी. अशी जी प्राऊडी, गर्विष्ठ, अभिमानी, श्रीमंत अशी जे शहर होतं त्याचं सकाळी काहीच शिल्लक राहिलं नाही. बघा, 10 वर्ष लढाई करून एका रात्रीतूनच ते शहर नाहीसं झालं आहे. हॅड रेसिस्टेड अटॅक फॉर 10 years. अशा पद्धतीने आपला हा जो पार्ट आहे तो या ठिकाणी संपलेला आहे. थँक्यू व्हेरी मच.